तर अनिल पाटलांनी एकनाथ खडसेंवर टीका केली. अडगळीत पडलेल्या नाथाभाऊंना राष्ट्रवादी पक्षात घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. राज्यपालांकडे पाठवलेल्या यादीतही खडसेंचं नाव असल्याचा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. दुसरीकडे शरद पवारांच्या पक्षावर त्यांनी अप्रत्यक्ष निशाणा साधत खडसेंना पक्षातील राज्य पातळीवरचे निर्णय आवडले नसल्यानं त्यांनी स्वगृही जाण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. जे अडगळीत पडलेले नाथाभाऊ होते त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांना राज्य विधान परिषदेवरती राज्यपालांकडे जी यादी गेली त्यातसुद्धा त्यांचा समावेश होता. ती यादी यशस्वी झाली नाही. त्याच्यानंतर परत एकदा विधान परिषदेची निवडणूक झाली, त्याच्यामध्येही त्यांचं नाव घेऊन त्यांना आमदार त्या विधान परिषदेवर नेलं. खडसे साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता जे उरलेले नेते आहेत त्यांचे विचार जिल्ह्याच्या पातळीपासून किंवा राज्याच्या पातळीपर्यंत आवडत नसतील म्हणूनच त्यांनी कदाचित स्वगृही जाण्याचा निर्णय घेतला असेल.